Hi friends, today we have discussed once again go to statement and its example. What is the go to statement or why we use the go to statement in C programming? In last few lectures we have discussed what is the decision making statement or unconditional branching statement. When a user want to execute repeat and repeat statement, that time decision making statement or if else statement cannot execute a repeat and repeat statement. So there is a need when execute repeat and repeat statement or bunch of statement when executed repeated, that time this go to statement or unconditional branching statements are used in C programming. So in C programming, there are two types of the branching statements available. First one backward jump and then second one forward jump. User want to execute block of statement in continuously. So firstly we have used this go to statement. Go to statement executed when condition is satisfied, then this statement can be continuously executed when condition become false. If the condition is become false, then control is transferred to the statement X. Now, there is not a flexibility, there is a complexity where the cursor is back jump or where the cursor is forward jump, exactly where is condition checked or where is a mentioned label. This is the, all statements are mentioned in the one go to statement. In this given example, we have find out sum of n number. That means we have calculated 1 to 10 numbers addition. What is the name of program? So in this example, write a program to find out sum of n number using go to function, go to statement. Okay. In this example, we have checked this program, we have find out sum of n number using go to statements. Sum of n number means we have calculate 1 to 10 numbers addition, and this 1 to 10 number addition is a 55. In this example, there are required the number of variables 3. First one I, it is a counter. Second one n, exactly target location, which location we have target. And this target location mentioned here, so I's value here mentioned, I is equal to 1. Then now next one, there is one variable, it is also called as n. And then now next one, s is equal to 0. So firstly we have read here values of the variable n. In this variable function, printf function, we have is here, enter the number. Okay, so apan yachyamadhye pahilyanda value read karun ghevuyat ki exactly kiti value aplyala lagte. Apan ithe value ghetle, enter the number. Scanning function मध्ये घेतला address n आणि n ची value आपण इथं mention करून घेतली. Suppose आपल्याला 1 to 10 number ची sum find out करायची. So 1 to 10 number ची जेव्हा आपण sum find out करतोय तेव्हा याच्यामध्ये n ची value आपण घेतली तर 10. So इथं enter केलेली value जी आहे ती 10 आहे. Then next one इथं counter ला value initialize केली आणि counter ची जी value आहे ती counter ची value आपण इथं initialize केलेली आहे ती 1. So I have variable इथं counter म्हणून वापरला आणि त्या counter ला आपण प्रत्येक वेळेस increment करत जाणार आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत आपली कंडिशन सॅटिस्फाईड होत नाही किंवा जोपर्यंत आपली कंडिशन फॉल्स होत नाही तोपर्यंत आपण तो काउंटर हा एव्हरी टाइम किंवा प्रत्येक स्टेटमेंटला आपण त्याला इन्क्रिमेंट करत जातोय. आता दिलेल्या एक्झाम्पलमध्ये आपण जर पाहिलं तर आय ची व्हॅल्यू किती असेल गेले की आय इज इक्वल टू 1 घेतला. देन दिस इज द रीड इट इज अ लेबल. आता ह्या लेबलचा यूज करून काय करणार आहे की आपली रिपीट अँड रिपीट स्टेटमेंट कशी एक्झिक्यूट होणार आहे ते आपण पाहणार आहे. कर्सर एक्झॅक्टली बॅकवर्ड कुठपर्यंत जाणार आहे किंवा प्रिव्हियस स्टेटमेंटला कुठपर्यंत येणार आहे हे जेव्हा आपल्याला मेन्शन करायचे असतात त्यावेळेस त्याच्यामध्ये जे स्टेटमेंट वापरले जातात किंवा जे व्हेरिएबल वापरलं जातं, इट इज नॉट अ व्हेरिएबल बट इट लाईक्स अ व्हेरिएबल. आता हा व्हेरिएबल नाही तर हा एक व्हेरिएबल सारखा आहे. मग आपण इथं दिलेल्या एक्झाम्पलमध्ये रेड हा एक लेबल तयार करून घेतला. सो इथं हा रेड हा लेबल आहे. देन नाव नेक्स्ट वन नेक्स्ट स्टेटमेंट पण काय दिले
this is the label. Second one, S is equal to S plus I. Actual आपण याच्यामध्ये सम कॅल्क्युलेट करत होतोय. फर्स्टली समची जर व्हॅल्यू आपण घेतली तर सम हा किती आहे का झिरो आहे. झिरो मध्ये जर आपण झिरो प्लस वन केला तर तिथे किती मिळतोय समची व्हॅल्यू वन मिळतोय. चेक करूयात, मी याच्यामध्ये तुम्हाला मेन्शन करून दाखवतोय. Likewise, this. In this example, firstly, S is equal to S plus I. जेव्हा आपण असं करतो त्यावेळेस सुरुवातीची जर S ची व्हॅल्यू जर आपण पाहिली तर किती आहे तिथं झिरो. झिरो मध्ये एक ऍड केलं तर आपल्याला किती मिळालं झिरो अधिक एक, दॅट मीन्स एक मिळाला. काउंटरमधले आपण व्हॅल्यू इन्क्रीमेंट करू घेतली. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ काउंटर, तर काउंटरची व्हॅल्यू आपण इन्क्रीमेंट केल्यानंतर पहा आपल्याला किती मिळते की आय ची व्हॅल्यू ऑलरेडी वन आहे प्लस त्याच्यामध्ये वन केला, वन प्लस वन ते टू मिळाली, म्हणजे आय किती मिळाला दोन. मग आपण लूपमध्ये जाऊन जर चेक केला की आय लेस देन इक्वल टू एन केला तर आय ची व्हॅल्यू सुरुवातीला आपल्याला किती होती एक आणि कंडिशन मधली व्हॅल्यू होती दहा, एक हा दहा पेक्षा लहान आहे. आता एक्झाम्पल मध्ये जर पाहिलं तर एक अधिक एक किती मिळाला दोन, दोन हा दहा पेक्षा लहान आहे. मग लगेच आपण इथे घेतला की एस ची व्हॅल्यू आपल्याला एक मिळाली, एक अधिक दोन केला तर इथे किती मिळते तीन. मग परत कंडिशन मध्ये आय ची व्हॅल्यू एकने इन्क्रीमेंट केली तर आय ची व्हॅल्यू किती झाली इथं दोन अधिक एक, दोन अधिक एक किती मिळाली तीन. मग इथं एस इज इक्वल टू एस प्लस आय केला तर एस एस किती मिळाला होता सुरुवातीला वन आणि आय ची किती व्हॅल्यू मिळाली दोन, एक अधिक दोन किती झाला तीन. परत आय एक इन्क्रीमेंट झाला, आय ची व्हॅल्यू होती तीन. मग इथं तीन अधिक तीन केला तर हा किती मिळाला सहा. देन कंडिशन मध्ये काउंटरची एक व्हॅल्यू इन्क्रीमेंट झाली. आता काउंटर मध्ये एक ची व्हॅल्यू जर आपण इथे ऍड केली तर किती आहे तीन अधिक एक किती मिळाला इथं चार. परत इथं चेक केला की चार हा दहा पेक्षा सॉरी लहान आहे. मग इथं परत एस किती मिळाला होता तीन अधिक तीन मिळाला सहा आणि इथं आय ची व्हॅल्यू किती मिळाली सहा चार. एस एस प्लस आय केला तर सहा अधिक चार बरोबर इथं मिळाला दहा. परत एकने काउंटरची व्हॅल्यू इन्क्रीमेंट केली. सो आता काउंटर मध्ये आय ची व्हॅल्यू किती आहे तर आय ची व्हॅल्यू चार अधिक एक केला तर चार अधिक एक मिळाला किती मिळाला पाच. मग इथं परत कंडिशन चेक केली की पाच हा दहा पेक्षा लहान आहे, कंडिशन ट्रू. लगेच आपण गेलो तर दहा प्लस पाच पंधरा केला, परत इथं काउंटरची व्हॅल्यू एक इन्क्रीमेंट झाली. सो काउंटरची व्हॅल्यू किती आहे तर पाच अधिक एक
5 अधिक 1 किती मिळाला 6 कंडिशन चेक केले की 6 10 पेक्षा लहान आहे मग परत आपण इथे आलो की 15 अधिक 6 केला तर 15 6 21 झाला त्यावेळेस काउंटरची व्हॅल्यू 1 ने इंक्रीमेंट झाली सो काउंटरची व्हॅल्यू किती झाली आपल्याकडे 15 अधिक ए सॉरी 5 6 अधिक 1 केला तर इथे मिळाला 7 मग इथे परत कंडिशन चेक केली की आय लेस दॅन इक्वल टू एन आय ची व्हॅल्यू जर चेक केली तर आय ची व्हॅल्यू आपल्याकडे 7 आहे आणि कंडिशन मधली व्हॅल्यू आहे ती 10 पहिला आलो 21 अधिक 7 केला कारण 7 हा 10 पेक्षा लहान आहे मग लगेच त्या आय ची व्हॅल्यू इन्क्रीमेंट केली एस मध्ये एस ऑलरेडी किती मिळालं 21 21 अधिक 7 केला किती मिळाला 28 परत हा काउंटर 1 ने इन्क्रीमेंट केला ऑलरेडी आपल्याकडे 7 मिळाला होता 7 अधिक 1 केला तर इथे किती मिळाला 8 परत कंडिशन चेक केली आय ची व्हॅल्यू किती आहे तर आय ची व्हॅल्यू आहे 8 हा 10 पेक्षा लहान आहे कंडिशन ट्रू आहे लगेच कुठे गेला की इथं आला सम किती मिळाली होती 28 आणि आय ची व्हॅल्यू किती मिळाली 8 28 अधिक 8 28 अधिक 8 केलं तर आपल्याकडे जी व्हॅल्यू मिळते ती मिळते 36 मग इथं परत काउंटर 1 ने इन्क्रीमेंट केला सो काउंटरची व्हॅल्यू होते 8 8 अधिक 1 केला तर इथे किती मिळाला 9 मग इथं कंडिशन चेक केली की 9 हा 10 पेक्षा लहान आहे कंडिशन ट्रू ज्यावेळेस कंडिशन ट्रू होते त्यावेळेस आपला कर्सर कुठे जातो परत इथं आला 36 अधिक 9 केला म्हणजे किती मिळाली 45 मग काउंटर 1 ने इन्क्रीमेंट झाला काउंटरची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू आहे आता इथं 9 अधिक 1 केलं तिथे किती मिळालं 10 परत इथं सम जर कॅल्क्युलेट केला तर समची व्हॅल्यू किती आहे 45 अधिक 10 केलं तर इथे किती मिळाली 55 परत काउंटरमध्ये आय ची व्हॅल्यू मी इन्क्रीमेंट केली किती मिळालं इथं 10 अधिक 1 11 मग कंडिशनमध्ये आय ची व्हॅल्यू आहे 11 आणि एन ची व्हॅल्यू जी आहे ती 10 आहे ती कंडिशन फॉल्स झाली म्हणजे सम इज इक्वल टू सम प्लस आय जर केला तर एन ची व्हॅल्यू 1 पासून 10 पर्यंतची जर बेरीज केली डिजिट सेपरेट करून तर त्याचे टोटल नंबर ऑफ डिजिटची जे काय बेरीज आहे किंवा कॅल्क्युलेशन ॲडिशन येते ते 55 आहे तिथं आपल्याला आन्सर किती मिळेल 55 मिळते चेक करूयात एक्झिक्यूट करून आपला कोड सो इथं एंटर जर केलेली व्हॅल्यू पाहिजे एंटरचा नंबर किती घेतला आपण 10 घेतला त्याच्यामध्ये सम किती मिळाली 55 एवढी सम मिळाली म्हणजे ज्यावेळेस आपण कोणत्याही संख्येची बेरीज करत असतो त्यावेळेस आपल्याला तिथं जे फाइंड आउट करणारे किंवा टार्गेट व्हॅल्यू जे आहे ती टार्गेट व्हॅल्यू आपल्याला इथे किती मिळाली तर 55 मिळाली म्हणजे कोणत्याही संख्येच्या 1 ते 10 या संख्येची बेरीज केली तर आपल्याला टोटल नंबर ऑफ किती व्हॅल्यू मिळत आहेत 55 मिळत आहेत नेक्स्ट वन डेटा फ्लो डायग्राम थ्रू हेच पाहूयात आपण सिंपल एक एक्झाम्पल दिलं आहे सम ऑफ नंबरचा प्रोग्राम दाखवत नाही एक्झॅक्टली गो टू स्टेटमेंट रिपीट अँड रिपीट कसं एक्झिक्यूट होतं डेटा फ्लो डायग्राम थ्रू दाखवले की 1 ते 10 नंबर फक्त प्रिंट करायचे आहेत आपल्याला ह्या डेटा फ्लो डायग्राममध्ये आणि जेव्हा आपण 1 ते 10 नंबर प्रिंट करतो तेव्हा त्याच्यामध्ये त्या डेटा व्हॅल्यूज कशा आहेत आपण हे पाहिला फर्स्ट वन स्टार सेकंड वन रेड केला कोणाला रेड केला यनला सो यनची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळाली 10 पहिल्याला डिस्प्ले आय केला सो आय ची व्हॅल्यू किती मिळाली 1 देन नाव नेक्स्ट वन काउंटर हा 1 इन्क्रीमेंट झाला सो आय ची व्हॅल्यू किती होती 1 1 अधिक 1 2 परत कंडिशन चेक केली तर इथं कंडिशनमध्ये आय दिलाय आणि इथं दिलेला आहे तो एन 2 हा 10 पेक्षा लहान आहे म्हणजे ते कंडिशन ट्रू आहे कंडिशन ट्रू झाली की लगेच तो कुठे गेला डिस्प्ले केला डिस्प्ले कोणाला केला आयला आय ची व्हॅल्यू किती मिळाली तर 2 काउंटर हा 1 इन्क्रीमेंट झाला सो आय ची व्हॅल्यू किती मिळाली तर 3 2 अधिक 1 3 परत इथं आला कंडिशन चेक केला आय ची व्हॅल्यू 3 आहे आणि कंडिशन मधली यांची व्हॅल्यू आहे ती 10 3 हा 10 पेक्षा लहान आहे परत कुठे आला आय कडे गेला आय ची व्हॅल्यू परत इथं एक्झिक्यूट झाली आय इथं डिस्प्ले केला 3 परत आय ची व्हॅल्यू इथे इन्क्रीमेंट झाली 3 अधिक 1 4 मिळाला कंडिशन चेक केली 4 हा 10 पेक्षा लहान आहे कंडिशन ट्रू लगेच इथं आला कंडिशन ट्रू झाले की लगेच कोणाला डिस्प्ले केला आयला डिस्प्ले केला सो आय ची व्हॅल्यू किती मिळाली 4 परत काउंटर 1 इन्क्रीमेंट झाला आय ची व्हॅल्यू किती 4 अधिक 1 5 5 परत इथं चेक केलं 5 हा 10 पेक्षा लहान आहे कंडिशन ट्रू देन नाव नेक्स्ट वन एक्झिक्यूट डिस्प्ले आहे
देन नेक्स्ट वन परत पुढे गेला की आय इज इक्वल टू आय प्लस वन केला तर इथं आयची व्हॅल्यू परत पाच मिळाली. पाच हा दहापेक्षा लहान आहे. परत ही प्रोसेस वन्स अगेन ही ट्रू झाली. परत डिस्प्ले केला, परत काउंटर इन्क्रीमेंट, परत कंडिशन, परत देन. अशी जी प्रोसेस आहे ही प्रोसेस कुठपर्यंत चालू राहते? टिल अप टू कंटिन्युअस इफ व्हाईल कंडिशन बिकम फॉल्स. सॉरी, इफ कंडिशन बिकम फॉल्स. इफ द कंडिशन इज फॉल्स देन कंट्रोल डायरेक्टली ट्रान्सफर टू द स्टेटमेंट एक्स. ओके, स्टॉप.